नमस्कार, मी डॉक्टर दीक्षा मेटकरी. आपण आज अतिशय महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. ती म्हणजे आपलं शरीर निरोगी कसं ठेवायचं, आपलं शरीर स्वच्छ कसं ठेवायचं किंवा आपली बॉडी डिटॉक्स कशी करायची. तर ज्यावेळेस आपण अन्न खातो त्यावेळेस ते आपल्या अन्ननलिकेतून आमाशयामध्ये, आमाशयातून मोठ्या आतड्यात, मोठ्या आतड्यातून छोट्या आतड्यात असा आपल्या खाल्लेल्या अन्नाचा प्रवास असतो. ज्यावेळेस अन्न आपल्या आमाशयामध्ये जातं त्या ठिकाणी ते सुटं होऊन मोठ्या आतड्यातून छोट्या आतड्यात आणि आतड्यांमध्ये आपल्या बोटांप्रमाणे असं स्ट्रक्चर असतं. ते स्ट्रक्चर काय करतं, खाल्लेल्या अन्नातील रस शोषून घेतं. मग त्याला काही चांगला रस आणि वाईट रस असं समजत नसतं. मग तो चांगला रस आणि खराब रस असं दोन्हीही ॲब्सॉर्ब करतो आणि जो काही खराब रस आहे तो आपल्या शरीराच्या रक्तप्रवाहाने किंवा बॉडी सर्क्युलेशनने जर लिव्हरपर्यंत गेला तर आपल्याला भविष्यात फॅटी लिव्हर डिसीजेस किंवा इतर लिव्हर डिसीजेस होण्याची शक्यता असते. तोच खराब रस जर आपल्या किडनीपर्यंत गेला तर तुम्हाला क्रिएटिनिन वाढणं, किडनी स्टोन होणं किंवा किडनीवरती किंवा इतर किडनी डिसीजेस होणं हा त्रास भविष्यात तुम्हाला होईल. हाच खराब रस जर तुमच्या फुफ्फुसापर्यंत गेला तर तुम्हाला दमा, अस्थमा, टीबी यांसारखे डिसीजेस होण्याची खूप संभाव्यता असते. आणि तोच रस जर तुमच्या हृदयापर्यंत गेला आणि हृदयाच्या मार्फत तो तुम्हाला अख्ख्या शरीरामध्ये तो रस पसरला जाईल आणि थायरॉईड, कदाचित कॅन्सरसुद्धा होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपलं शरीर डिटॉक्स होणं खूप गरजेचं आहे आणि ते व्हायलाच हवं. शरीरात जी काही घाण साचले, जो काही घाण खराब असा पाचक रस आहे किंवा रस आहे तो बाहेर पडणं अतिशय महत्त्वाचं असतं. तर मी 5च गोष्टी तुम्हाला सांगणार आहे बॉडी डिटॉक्स करण्यासाठी. नक्की फॉलो करून बघा. पहिली गोष्ट अशी आहे की एक ग्लासभर पाणी घ्यायचं सकाळी ते आणि त्याच्यामध्ये एक अर्ध लिंबू कापून टाकायचं, त्या पाण्यामध्येच टाकायचं, उकळेपर्यंत थांबायचं आणि ते पाणी कोमट होऊ द्यायचं. कोमट पूर्णपणे होऊ द्यायचं. मी तुम्हाला गरम पाणी प्यायला सांगत नाही आहे, कारण गरम पाण्याने तुम्हाला माउथ अल्सर, स्टमक अल्सर, इंटेस्टायनल अल्सर असं भविष्यात होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला सकाळी गरम पाणी बिलकुल नको आहे. पूर्णपणे कोमट पाणी घ्यायचं. ते जे काही आपण लिंबू टाकलेलं होतं ते त्याच्यामध्ये पूर्ण पिळून घ्यायचं आणि ते जे पिळलेलं लिंबू आहे राहिलेलं अर्ध तेही त्या पाण्यातच टाकायचं आणि एक सीत असं पाणी तुम्ही पित राहायचं. त्या पाण्याने काय होईल, लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड असल्यामुळे तुमच्या बॉडीत जी काही घाण साचलेली आहे ती पूर्ण खेचून आणून बाहेर टाकायला मदत करेल आणि तुमच्या बॉडीचं डिटॉक्सिफिकेशन खूप चांगल्या प्रकारे होईल. दुसरी गोष्ट अशी आहे, आठवड्यातून एकदाच करा. जे काही आपलं खोबरेल तेल आहे किंवा तिळतेल आहे ते 1 चमचाभर घ्यायचं, तोंडात टाकायचं, पूर्ण तोंडामध्ये फिरवायचं. कारण आपली जी जीभ आहे ती जीभ आपली सगळ्या शरीरातील सगळ्या ऑर्गन्सला खूप छान प्रकारे तिची अटॅचमेंट असते. लिव्हर, किडनी म्हणा, आमाशय म्हणा, सगळ्यांसोबतच तिची अटॅचमेंट असते. त्यामुळे जर आपली जे काही तेल आहे ते तेल तुमच्या शरीरातील बरीचशी घाण ओढून खेचण्याचा प्रयत्न करेल आणि ते तेल संपूर्ण तोंडामध्ये फिरवल्यानंतर बाहेर टाकून द्या. त्यानंतर तिसरा पर्याय असा आहे की तुम्ही संध्याकाळचं जेवण हे लवकर करायचं आणि सकाळचं जेवण उशिरा करायचं. अशाने काय होईल तर तुमच्या शरीराची साफसफाईची ज्यावेळेस काम सुरू असते किंवा बॉडी डिटॉक्सिफिकेशनचं ज्यावेळेस काम सुरू असतं तो वेळ कोणता, तर तुम्ही ज्यावेळेस खूप छान झोपलेला असता किंवा तुमची बॉडी एकदम रिलॅक्स असते त्यावेळेसला तुमच्या शरीराचं साफसफाईचं काम सुरू असतं. आणि मला वाटतं की आपली बॉडी रिलॅक्स तेव्हाच असेल जेव्हा आपण खूप छान असं झोपलेलो असतो. तर संध्याकाळचं जेवण जर तुम्ही लवकर केलात तर नक्कीच तुमच्या बॉडीला झोपल्यानंतर डिटॉक्स करायला खूप वेळ भेटेल. कारण की जर तुम्ही संध्याकाळचं जेवण करून लगेच झोपलात तर तुमच्या बॉडीचे सगळे ऑर्गन्स तुम्ही खाल्लेलं अन्न पाचन करण्यासाठी बिझी असतील आणि नंतर बॉडी डिटॉक्सिफिकेशन करण्यासाठी त्यांना वेळ भेटणार नाही. त्यामुळे संध्याकाळचं जेवण जर लवकर केलं तर त्याचं लवकर पाचन होईल आणि ज्या वेळेस तुम्ही झोपाल त्यावेळेस सगळे ऑर्गन्स तुमचे बॉडी डिटॉक्स करण्यासाठी बिझी राहतील. त्यामुळे आणि सकाळी जेवण उशिरा यासाठी करायचं की तुमच्या बॉडी डिटॉक्सिफिकेशनला भरपूर वेळ भेटेल. आणि चौथी गोष्ट अशी आहे की तुमचं शरीर ज्या वेळेसला घाम बाहेर काढत असतं त्यावेळेसला भरपूर सारे घाण पदार्थ म्हणा किंवा
भरपूर मल तुमच्या शरीरातून बाहेर पडत असतो. त्यामुळे तुमच्या शरीरातून घाम जाणं खूप महत्त्वाचं आहे. रोज अर्धा तास जर तुम्ही यासाठी तुमच्या बॉडीला दिला, म्हणजे जर हेवी एक्सरसाइज तुम्ही केला, तर तुमच्या शरीरातून चांगल्या प्रकारे घाम बाहेर पडेल आणि बॉडी तुमची डिटॉक्स होऊन जाईल. आणि पाचवा पर्याय असा आहे बॉडी डिटॉक्सिफिकेशनसाठी, तर हिंदू धर्मामध्ये नवरात्रीचे उपवास सुरू असतात, जे की आता सुरू आहेत. तर 9 दिवसांमध्ये कडक उपवास असतात काही लोकांचे, पण काही लोक खाण्यासाठीच मला वाटतं उपवास करतात, वेगळे पदार्थ खायला भेटतात. तर तसं करू नका. जो काही उपवास आहे तो खरंच उपवास फॉलो करा. किंवा मुस्लिम धर्मामध्ये रोजा वगैरे त्यांचे सुरू असतात. याचा खूप छान फायदा होतो बॉडीला, कारण की तुमच्या बॉडीला डिटॉक्सिफिकेशनसाठी भरपूर वेळ भेटतो. 9 दिवस लोक उपवास करतात. रोज असतो, पण त्यांचेही भरपूर दिवस रोजा असतात, तेव्हा त्यांचंही बॉडी डिटॉक्सिफिकेशन खूप छान प्रकारे होतं. तर आपण आठवड्यातून 1 दिवस जरी उपवास केला तरी तो पूर्ण दिवस आपल्या बॉडीला डिटॉक्स करण्यासाठी भेटतो आणि आपल्या बॉडीचं छान शुद्धीकरण होऊन जातं. या प्रकारे जर तुम्ही फॉलो केलं तर तुम्हाला भविष्यात नक्कीच मोठे मोठे आजार होणार नाहीत किंवा ते टळले जातील आणि बॉडी डिटॉक्सिफिकेशन तुमचं खूप छान प्रकारे होऊन जाईल. नक्की फॉलो करून बघा. थँक्यू.